नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं हर्ष पाटील या यूट्यूब चॅनल मध्ये। आज आपण सुक चिकन ही रेसिपी बघणार आहोत। त्यासाठी अर्धा किलो चिकन प्रथमतः आपण आणलेलं आहे, ते मॅरिनेशन कसं करून घेतोय त्यासाठी लागणारं साहित्य। एक चमचा तेल, अर्धा लिंबूचा रस, पाव चमच हिंग, अर्धा चमच आळा लसूणची पेस्ट, अर्धा चमच हळद, थोडीशी कोथिंबीर, घरगुती मसाला एक चमच, मीठ चवीनुसार मिक्स करूया। हे चिकन अर्ध्या तासासाठी आपण बाजूला ठेवूया। 6 ते 7 पळी मी तेल टाकलेलं आहे पॅनमध्ये। 2 मध्यम आकाराचे कांदे, 10-12 पाकळ्या लसणाच्या 1 इंच आलं ते मी वाटून घेतलंय, फोडणीसाठी टाकते। हिंग पाव चमच मिक्स करूया। कांदा आता लाल रंग झालेला आहे कांद्याचा, आपण आता टॅमॅटो ॲड करूया। पाव चमच हळद शिजण्यासाठी आपण थोडं झटकन ठेवूया, 2-3 मिनटं। टॅमॅटो शिजलेला आहे तर मी लाल तिखट टाकत आहे। अडीच चमचे लाल तिखट टाकले, मिक्स करून घेते। पाणी शिंपडले मसाला करू नये म्हणून, चिकन टाके मॅरिनेट केलेलं। एक छोटा बटाटा टाकते मी, एक छोटी वाटी मी गरम पाणी करून टाकते।
लागलं तर हे पाणी आपण ओतायचंय आतमध्ये मीडियम गॅस वर 10 ते 12 मिनिटे शिजून घेऊया. ते झालेले आहेत. चला बघूया चिकन शिजले. चिकन शिजलेलं आहे. खोबरं टाकू आपण. हे भाजलेलं खोबरं आहे सुक. मी गरम मसाला टाकणार नाहीये. फ्रेश कुटलेला लाल तिखट आहे त्यामुळे वाटण टाकून झालेलं आहे. मिक्स केलंय मी. आता 2-3 मिनिटं वाफ देऊया एकदम कमी गॅसवर. चिकन झालेलं आहे आपलं. कोथिंबीर टाकते. मिक्स करून घेऊया. चिकन रेडी आहे. सुकं चिकन रेडी आहे. तुम्ही भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर खाऊ शकता.